Hello students, so this is our second lecture of inner product space. पहिल्या लेक्चरमध्ये आपण डेफिनेशन बघितली, त्याच्या काही प्रॉपर्टी बघितल्या आणि एक्झाम्पल पण लिहिलं होतं. v इक्वल टू एफ एन व्ही यू कॉमा व्ही दोन वेक्टर दिले होते. यू कॉमा व्ही डिफाईन केला होता आणि तो इनर प्रोडक्ट आहे प्रूव्ह करायचा होता. तर त्याचं सोल्युशन बघा. तर आपण यू आणि व्ही एफ एनचे एलिमेंट घेतो, म्हणजे एन टपल घेतो आहे. तर काय करणार, यू इक्वल टू अल्फा वन अल्फा टू अल्फा एन, व्ही इक्वल टू बीटा वन बीटा टू अप टू बीटा एन, असे दोन एलिमेंट घेणार आपण. विथ यू कॉमा व्ही डिफाईन केलेलं आहे आपण. यू कॉमा व्ही इक्वल टू पहिला कंपोनंट इंटू दुसऱ्या कंपोनंटच्या दुसरा वेक्टर आहे त्याच्या पहिल्या कंपोनंटचा कॉन्जुगेट, म्हणजे अल्फा वन बीटा वन बार प्लस अल्फा टू बीटा टू बार प्लस सो ऑन अल्फा एन बीटा एन बार. याचा यू कॉमा व्ही डिफाईन केलेला आहे आणि हा इनर प्रोडक्ट आहे प्रूव्ह करायचा आपल्याला. इनर प्रोडक्ट म्हणजे तीन प्रॉपर्टी प्रूव्ह करायची आहेत आपल्याला. कोणत्या कोणत्या प्रॉपर्टी? पहिली प्रॉपर्टी बघा, यू कॉमा व्ही इक्वल टू व्ही कॉमा यू कॉन्जुगेट, हे प्रूव्ह करायचं आपल्याला. बघा, यू कॉमा व्ही इक्वल टू व्ही कॉमा यू कॉन्जुगेट, तीन प्रॉपर्टी सॅटिस्फाय झाल्या तर यू कॉमा व्हीला इनर प्रोडक्ट म्हणायचं. सो कन्सिडर आता आर एच यू कॉमा व्ही तर बघितलं आपण, तर व्ही कॉमा यू कॉन्जुगेट घ्या. काय येईल बघा, कन्सिडर व्ही कॉमा यू कॉन्जुगेट इक्वल टू, हे बाय डेफिनेशन बघा, व्ही कॉमा यू म्हणजे बीटा वन अल्फा वन बार प्लस बीटा टू अल्फा टू बार प्लस सो ऑन बीटा एन अल्फा एन बार आणि त्याचा कॉन्जुगेट. तर डेफिनेशन व्ही कॉमा यू लिहायचा अगोदर आणि त्याचा कॉन्जुगेट घ्यायचा. बीटा एन अल्फा एन बार आणि होल कॉन्जुगेट. आता बाय प्रॉपर्टीज ऑफ कॉन्जुगेट सेपरेट लिहिणार आपण. म्हणजे काय लिहिणार, बीटा वन बार अल्फा वन बार बार मीन्स 2 times कॉन्जुगेट ऑफ अल्फा वन. दिस इज सेपरेट करणार कॉन्जुगेट बिकॉज ऑफ द प्रॉपर्टी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. सो बीटा वन कॉन्जुगेट अल्फा वन बीटा वन अल्फा वन बार बार प्लस बीटा टू अल्फा टू बार and then bar plus बीटा एन अल्फा एन बार and बार. आता परत सेपरेट करायचा. सो दिस इज बीटा वन बार अल्फा वन बार 2 times प्लस बीटा टू बार अल्फा टू 2 times conjugate plus so on बीटा एन बार alpha n 2 times conjugate. So this is equal to beta 1 bar into z bar, bar means z. So beta 1 bar alpha 1 plus beta 2 bar alpha 2 plus so on plus beta n bar अल्फा एन. म्हणजे त्याला आपण लिहू शकतो अल्फा वन बीटा वन बार प्लस अल्फा टू बीटा टू बार प्लस सो ऑन अल्फा एन बीटा एन बार. आणि हाच आहे आपला यू कॉमा व्ही. दिस इज इक्वल टू
यू कॉमा व्ही. बघा यू कॉमा व्ही काय असतो. तर ही झाली पहिली प्रॉपर्टी. दुसरी प्रॉपर्टी काय सांगते आपल्याला, यू कॉमा यू इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 अँड यू कॉमा यू इज 0 इफ अँड ओनली इफ यू इक्वल टू 0. बघा दुसरी प्रॉपर्टी. कन्सिडर यू कॉमा यू इक्वल टू, हे काय होईल, अल्फा वन बार डेफिनेशननुसार अल्फा वन बार प्लस अल्फा टू बार. कारण बघा यू आणि यूज म्हणतोय आपण, यू कॉमा व्ही असेल तर बीटा 1 बीटा 2 लिहिणार आपण, पण यू कॉमा यू आहे अल्फा एन बार. सो दिस इक्वल टू, आणि झेड इंटू झेड बार मीन्स मॉड झेड स्क्वेअर असतं आपल्याला माहिती आहे. सो दिस इज मॉड अल्फा 1 स्क्वेअर प्लस अल्फा 2 स्क्वेअर प्लस ऑन प्लस अल्फा एन स्क्वेअर, म्हणजे मॉड्युलसमध्ये. आणि बघा कुठल्याही नंबरचा स्क्वेअर ऑलवेज पॉझिटिव्ह असतो माहिती आहे आपल्याला. झेड इंटू झेड बार इज मॉड झेड स्क्वेअर. स्क्वेअर असेल तर पॉझिटिव्ह असतो, म्हणजे राईट हँड साईडला सगळंच स्क्वेअर आहे, त्याची ॲडिशन म्हणजे ग्रेटर दॅन इक्वल टू 0 असेल. बघा स्क्वेअर टर्मची ॲडिशन करतोय आपण. स्क्वेअर टर्म इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू 0, म्हणजे सगळे नंबर ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आहेत, तर त्याची ॲडिशन पण ग्रेटर दॅन इक्वल टू 0. सो यू कॉमा यू इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0, आणि यू कॉमा यू इज 0 इफ अँड ओनली इफ आहे ते. सो इफ यू कॉमा यू इक्वल टू 0 असेल तर काय होतं याच्यावरून, यू कॉमा यू म्हणजे काय, अल्फा 1 स्क्वेअर प्लस अल्फा 2 स्क्वेअर प्लस ऑन प्लस अल्फा एन स्क्वेअर इक्वल टू 0 आहे. स्क्वेअर टर्मची ॲडिशन 0 म्हणजे त्याची प्रत्येक टर्म 0 असते. सो दिस इम्प्लाइज अल्फा 1 इक्वल टू 0, अल्फा 2 इक्वल टू 0 अँड सो ऑन अल्फा एन इक्वल टू 0. सगळे 0 असतील, आणि सगळे 0 आहेत म्हणजे यू 0 आहे. सो दिस इम्प्लाइज यू इक्वल टू 0. दुसरी प्रॉपर्टी पण सॅटिस्फाय झाली. थर्ड प्रॉपर्टी काय आपली, कन्सिडर, तिसरी प्रॉपर्टी बघा काय, अल्फा यू प्लस बीटा व्ही कॉमा डब्ल्यू. थर्ड प्रॉपर्टी इक्वल टू काय दाखवायचं आपल्याला, तिसरी प्रॉपर्टी काय दाखवायचं, अल्फा यू कॉमा डब्ल्यू प्लस बीटा व्ही कॉमा डब्ल्यू दाखवायचं. तर आपण LHS कन्सिडर केली याची, तर काय होईल हे, दिस इज इक्वल टू, आता किमती ठेवून देऊ सगळ्यांच्या. अल्फा ॲज इट इज, यू म्हणजे अल्फा 1 अल्फा 2 अप टू अल्फा एन, प्लस बीटा इंटू व्ही म्हणजे बीटा 1 बीटा 2 अप टू बीटा एन, कॉमा डब्ल्यू मीन्स एन टप्पल आहे आपण, मग त्याला गॅमा 1 गॅमा 2 अप टू गॅमा एन कन्सिडर करू आपण. गॅमा 1 गॅमा 2 गॅमा एन. व्यवस्थित बघा कसं लिहितोय मी. आता ह्या होलचा ब्रॅकेट घ्यायचा. सो दिस इज, आता अल्फानं मल्टिप्लाय करा, मध्ये बीटानं मल्टिप्लाय करा, दोन्हीची ॲडिशन करा, काय होईल बघा. तर पहिला कंपोनंट अल्फा इंटू अल्फा 1 प्लस बीटा इंटू बीटा, पहिला कंपोनंट, कॉमा अल्फा इंटू अल्फा 2
प्लस बीटा इंटू बीटा 2 म्हणजे करस्पॉन्डिंग कंपोनंट ॲड करायची. लास्ट कंपोनंट अल्फा इंटू अल्फा एन, अगोदर अल्फानं मल्टिप्लाय करायचं, बीटानं मल्टिप्लाय करायचं आणि करस्पॉन्डिंग कंपोनंट्स ॲड करायची. हा एक एलिमेंट झाला. कॉमा गॅमा 1 गॅमा 2 गॅमा एन जसाच्या तसा. गॅमा 1 गॅमा 2 अप टू गॅमा एन ॲज इट इज. आता काय करणार आपण बघा. फर्स्ट वेक्टर कॉमा सेकंड वेक्टर. इनर प्रोडक्ट कसा डिफाईन केला, पहिला कंपोनंट इंटू दुसऱ्याच्या पहिल्या कंपोनंटचा कॉन्जुगेट, दुसरा कंपोनंट दुसऱ्याचा कॉन्जुगेट अँड सो ऑन. तर कसं करणार इथं बघा हे डेफिनेशन. पहिला इंटू पहिल्याचा कॉन्जुगेट प्लस दुसरा इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट प्लस सो ऑन असते. तर तिथं पण तसंच करायचं. पहिला म्हणजे अल्फा इंटू अल्फा 1 प्लस बीटा इंटू बीटा 1 हा पहिला, आणि तिकडे पहिल्याचा कॉन्जुगेट गॅमा 1 कॉन्जुगेट असेल इंटू गॅमा 1 कॉन्जुगेट प्लस अल्फा इंटू अल्फा 2 प्लस बीटा इंटू बीटा 2 गॅमा 2चा कॉन्जुगेट प्लस सो ऑन प्लस अल्फा इंटू अल्फा एन प्लस बीटा इंटू बीटा एन त्याचा एन इंटू गॅमा एन कॉन्जुगेट. अल्फाच्या टर्म कलेक्ट करून गॅमाच्या टर्म कलेक्ट करू. म्हणजे काय, गॅमा 1 कॉन्जुगेटना गॅमा 2 कॉन्जुगेटनं सेपरेट मल्टिप्लाय करून टर्म कलेक्ट करू. सो अल्फा 1 इंटू गॅमा 1 कॉन्जुगेट प्लस अल्फा 2 इंटू गॅमा 2 कॉन्जुगेट प्लस सो ऑन प्लस अल्फा एन इंटू गॅमा एन कॉन्जुगेट प्लस आता बीटाच्या टर्म बीटा इंटू बीटा 1 इंटू गॅमा 1 कॉन्जुगेट प्लस बीटा इंटू बीटा 2 गॅमा 2 कॉन्जुगेट प्लस सो ऑन बीटा इंटू बीटा एन गॅमा एन कॉन्जुगेट. आता अल्फा कॉमन काढा पहिल्या टर्म्समधून, तर काय शिल्लक राहील. सो अल्फा टेकिंग अल्फा कॉमन, अल्फा 1 इंटू गॅमा 1 कॉन्जुगेट प्लस अल्फा 2 इंटू गॅमा 2 कॉन्जुगेट प्लस सो ऑन प्लस अल्फा एन इंटू गॅमा एन कॉन्जुगेट. आता दुसऱ्या टर्म्समधून बीटा कॉमन काढा, प्लस बीटा इंटू बीटा 1 इंटू गॅमा 1 कॉन्जुगेट प्लस बीटा 2 इंटू गॅमा 2 कॉन्जुगेट प्लस सो ऑन प्लस बीटा एन इंटू गॅमा एन कॉन्जुगेट. आता ऑब्झर्व करा ब्रॅकेटमध्ये जे टर्म्स आहेत ते काय असतील. अल्फा ॲज इट इज बघा, अल्फा गॅमा आहेत म्हणजे अल्फा म्हणजे यू आहे, गॅमा म्हणजे डब्ल्यू आहे. पहिल्याचा कॉन्जुगेट, दुसरा बघा त्या फॉर्ममध्ये आहेत. तर त्याला काय लिहू शकतो आपण, यू कॉमा डब्ल्यू प्लस बीटा इंटू बघा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय बीटा आणि गॅमाच्या टर्म्स आहेत. बीटा म्हणजे काय आहे व्ही, गॅमा म्हणजे डब्ल्यू. ही आहे तिसरी प्रॉपर्टी आपली. म्हणजे तिन्ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय झाल्या इथं. म्हणजे काय बघा, जर तिन्ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय झाल्या ह्या तिन्ही, तर यू कॉमा व्हीला इनर प्रोडक्ट म्हणायचं आणि व्हीला इनर प्रोडक्ट स्पेस म्हणायचं. काय बघा इथं, therefore यू कॉमा व्ही is an inner product
inner product and Fn is an inner product space and hence Fn V म्हणजे Fn आहे इथं Fn is an inner product space. So this is first example of inner product space. दूसरा एक्झाम्पल आहे इनर स्पेसचा. लेट V be the set of all continuous complex valued functions on closed unit interval 0, 1. If f of t, g of t are any two elements of V, define f of t, g of t equal to integration 0 to 1 f of t into g of t bar dt. Then prove that V is an inner product space. प्रूव्ह करायचं आपल्याला. म्हणजे काय, V एक सेट, V काय आपल्याकडे ऑल कंटिन्युअस कॉम्प्लेक्स व्हॅल्यूड फंक्शन्स ऑन क्लोज इंटरवल 0, 1 हा वेक्टर स्पेस असतो. तुम्ही एक्झाम्पलमध्ये बघितलेला असाल. त्याचे दोन एलिमेंट घेतले एफ आणि जी आणि त्याचा एफ, जी डिफाईन केला. तर हा एफ, जी हा इनर प्रोडक्ट आहे दाखवायचं. म्हणजे काय, पहिल्या तीन प्रॉपर्टी इनर प्रोडक्ट स्पेसच्या तीन प्रॉपर्टी सॅटिस्फाय झाल्या पाहिजे. सोल्युशन बघा. पहिली प्रॉपर्टी काय आहे, यू, व्ही इक्वल टू व्ही, यू कॉन्जुगेट. आता यू म्हणजे एफ ऑफ टी, व्ही म्हणजे जी ऑफ टी. तर बघा गिवन काय दिलेले आपल्याला, व्हीची व्हॅल्यू, व्ही म्हणजे काय इथं वेक्टर स्पेस असतो. ओके, कलेक्शन आहे. सो व्ही बी द set of all complex valued continuous functions or continuous complex valued functions on 0, 1. म्हणजे एक्झाम्पल आपण वेक्टर स्पेसच्या डेफिनेशनमध्ये बघितलेलं असेल. दिस वे इज अ वेक्टर स्पेस. Continuous complex valued functions on closed interval 0, 1. काय करूया, दोन एलिमेंट घ्यायचे. फॉर एफ ऑफ टी, जी ऑफ टी बिलॉंग्स टू व्ही. म्हणजे व्ही मधले दोन एलिमेंट घेतले आपण. पहिली प्रॉपर्टी काय आपली दिलेली गोष्ट, डिफाईन एफ ऑफ टी, जी ऑफ टी इक्वल टू इंटिग्रेशन 0 to 1 पहिला एलिमेंट इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट. असं लक्षात ठेवा, पहिला एलिमेंट इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट dt. तर हा इनर प्रोडक्ट आहे दाखवायचा आपल्याला. फर्स्ट प्रॉपर्टी कन्सिडर पहिली प्रॉपर्टी आहे यू, यू इक्वल टू व्ही, यू कॉन्जुगेट. म्हणजे इथं काय दाखवायचं आपल्याला, एफ, जी इक्वल टू जी, एफ कॉन्जुगेट. पहिली प्रॉपर्टी. तर आपण RHS कन्सिडर करू इथं. म्हणजे काय RHS मध्ये काय असतं बघा, एफ ऑफ टी, जी ऑफ टी तर डिफाईन केला होता. जी ऑफ टी, एफ ऑफ टी याचा कॉन्जुगेट इक्वल टू पहिल्यांदा जी ऑफ टी, एफ ऑफ टी म्हणजे काय होईल, इंटिग्रेशन 0 to 1 पहिला ॲज इट इज म्हणजे जी ऑफ टी ॲज इट इज इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट. बघा व्यवस्थित बघा,
1 minute. Just a minute, I think I made one mistake here. So this must be just a minute. This is equal to तर डेफिनेशनमध्ये काय सांगतं आपल्याला, इंटिग्रेशन 0 to 1 पहिला जसा तसा इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट असं केला पाहिजे आपण. तर इथं काय झाले बघा, मी लिहिताना ॲक्च्युली एफ ऑफ टीचा कॉन्जुगेट इंटू जी ऑफ टी पाहिजे आपल्याला. तर बघा इथं, सो दिस इज एफ ऑफ टीचा कॉन्जुगेट इंटू जी ऑफ टी. जी ऑफ टीचा कॉन्जुगेट नको आहे आपल्याला. म्हणजे आपण लिहिताना एक चूक झाली बघा व्यवस्थित. तर पहिला जसा तसा इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट. आता परत कॉन्जुगेट कंटिन्युअस फंक्शन्सचं इंटिग्रेशन आहे म्हणून कॉन्जुगेटमध्ये घेतलं आपण. सो एफ ऑफ टी कॉन्जुगेट कॉन्जुगेट इंटू जी ऑफ टी कॉन्जुगेट. पण एफ ऑफ टी कॉन्जुगेट कॉन्जुगेट मीन्स एफ ऑफ टी अँड जी ऑफ टी कॉन्जुगेट. तर बघा हे आर एच एस आणि सो वी कॅन राईट आर एच एस ॲज एफ ऑफ टी कॉमा जी ऑफ टी. जे पहिला जसा आहे तसा इंटू कॉमा दुसऱ्याचा कॉन्जुगेट. सो एफ ऑफ टी कॉमा जी ऑफ टी. सो दिस इज द first property. Now second property is f of t comma f of t is greater than equal to 0 घ्यायचं आपल्याला. So f of t comma f of t by definition काय होईल हे, so this is equal to integration 0 to 1 f of t पहिला जसा तसा इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट. सो एफ ऑफ टी इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट मीन्स एफ ऑफ टी इट्स कॉन्जुगेट डी टी. पण झेड इंटू झेड पर काय असतं, मॉड झेड स्क्वेअर. सो तिथे 0 to 1 मॉड्युलस ऑफ एफ ऑफ टी इट्स स्क्वेअर. झेड इंटू झेड पर मॉड झेड स्क्वेअर. आणि बघा इंटिग्रेशनमध्ये पॉझिटिव्ह नंबर आहे आणि इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 आहे. इट इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू 0. इफ आता दुसरी कंडिशन आहे, एफ ऑफ टी कॉमा एफ ऑफ टी जर 0 असेल तर एफ ऑफ टी 0 दाखवायचं आपल्याला इक्वल टू 0. दिस इम्प्लाइज एफ ऑफ टी कॉमा एफ ऑफ टीची व्हॅल्यू आहे 0 to 1 इंटिग्रेशन मॉड्युलस ऑफ एफ ऑफ टी स्क्वेअर डी टी इक्वल टू 0. आणि एखादी फंक्शनचं इंटिग्रेशन 0 आहे म्हणजे तो फंक्शन 0 असला पाहिजे. दिस इम्प्लाइज मधला फंक्शन तो. सो मॉड्युलस ऑफ एफ ऑफ टी स्क्वेअर इक्वल टू 0. आणि एखादी नंबरचा मॉड्युलस 0 आहे म्हणजे तो नंबर इटसेल्फ 0 असला पाहिजे. सो एफ ऑफ टी इक्वल टू 0. सो दिस इज सेकंड प्रॉपर्टी फॉर inner product. Third property is alpha f of t plus beta g of t, sorry alpha f of t comma plus beta g of t comma h of t. हे दाखवायचं आपल्याला अल्फा इंटू एफ ऑफ टी कॉमा एच ऑफ टी प्लस बीटा इंटू जी ऑफ टी कॉमा एच ऑफ टी दाखवा. सो दिस इज इंटिग्रेशन 0 to 1 फर्स्ट कंपोनंट ॲज इट इज इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट. पहिला तसा लिहिला बघा इंटू दुसऱ्याचा कॉन्जुगेट एच ऑफ टी बार डी टी. आता एच ऑफ टी बारनं जर मध्ये मल्टिप्लाय करून सेपरेट लिहिला तर काय होईल बघा, दिस इज
integration 0 to 1 alpha f of t into h of t conjugate dt plus integration 0 to 1 beta g of t into h of t conjugate dt. This is equal to अल्फा बाहेर घ्यायचं इंटिग्रेशनच्या आणि इंटिग्रेशन मध्ये काय राहतं f इंटू एच बार f ऑफ टी इंटू कॉन्जुगेट ऑफ h dt प्लस बीटा बाहेर घ्यायचा इंटिग्रेशनच्या 0 to 1 g of t that is g of t not about t g of t into h of t conjugate. आता ऑब्झर्व करा अल्फा इंटू जी इंटिग्रेशन राहिलं ती काय एफ कॉमा एच लिहू शकतो आपण त्याला बाय डेफिनेशन. सो दिस इज इक्वल टू अल्फा इंटू एफ ऑफ टी कॉमा एच ऑफ टी प्लस बीटा इंटू जी ऑफ टी कॉमा एच ऑफ टी. तर तिसरी प्रॉपर्टी पण सॅटिस्फाय झाली. तर तिन्ही प्रॉपर्टी सॅटिस्फाय झाल्या. therefore f of t comma g of t is an inner product and hence V is an inner product space. And hence V is an inner product space. Now next definition of if V belongs to V means we are considering any vector from a vector space is any vector then the length of V the vector ची लेंथ कशी काढायची बघा. So length of V or norm of V लेंथ किंवा नॉर्म कशी असते डेफिनेशन डिनोटेड बाय बघा दोन उभ्या लाईन तिच्यात वेक्टर परत दोन उभ्या लाईन अँड इज डिफाइंड as so norm V equal to under root of inner product of V with itself.